कानातले कानातले काजलने आयडिया दिली ना. एका वांगड्यावर 2 माणसं जेवतील. हे मोठे बाली झाले मग. नाही मोठे हे झाले कानातले. सर्वांना नमस्ते. नमस्ते. आज आमच्याकडे आहे पापलेट फिश थाली. आता मी इकडे शॉपिंग करून आलो. आता सारखं तिकडे काय दाखवणार फिश मार्केटमध्ये, ते पण मला ओळखायला लागले आणि मी पण सर्वांना ओळखायला लागलो. आणि आता फक्त तुमच्याशी फिश शेअर करतो आणि आजचा काय रेट आहे ते सर्व शेअर करतो. आणि आज सर्वांना पापलेट थाली ना, तर क्वालिटी सर्व क्वालिटीवाला आणलं, तुम्हाला कसं ते दाखवतो म्हणून. आता इथे आहे हे आपले आहे सर्व पापलेट. आता तुम्हाला दाखवतो बघा किती पापलेट आहेत बघा. हे आताच काढतो. हे सर्व साफ करायला लागतील ना व्यवस्थित. आज किती पापलेट बघून सांगा की किती थाली असेल. किती थाली आहे तुम्ही मला नंतर सांगतो, पण पापलेट बघा असं लावून ठेवतो सर्व डिझाईनला. आहेत ना. हां, आता पापलेट बघितलंच. 1 2 3 4 5 6 7 8 आहेत. 8. आता त्याला विचारलं, ही इन्फॉर्मेशन मला त्या मच्छीवाल्याने दिली. ते बोलतोय, मी बोललोय मला पापलेट कशी ओळखायची, फ्रेश आहे की नाही ते तुम्ही मला सांगाल का. तुम्हाला माहिती असेल तरी मी एकदा शेअर करतो ज्यांना माहित नाही. आडवा दिसतो आडवा, हा जर रेड असेल रेड तर ती मासा गेलेला आहे, म्हणजे खराब मासा. आता हा ब्लॅक आहे ना, दिसतंय ब्लॅक, तर ते बोला ओके आहे, हे एकदम व्यवस्थित. नंतर ते बोला खवळा असत नाही, हे पान पंखाच्या त्याच्या खाली ना सिल्वर असतं बघा. हे हाताला लागलंय बघा सिल्वर. इथे नाही तर इथे बघा, ह्याच्या खाली ना मम्मी बघ, ह्याच्या खाली तुला सिल्वर लागेल. ते जर लागत असेल तर तुझा मासा फ्रेश आहे. कारण जसा मासा जुना होतो ते सिल्वर त्याचं निघत जातं. तर या 2 गोष्टी सांगितलं त्यांनी. आणि पापलेट तू गॅस कर, हा पापलेट किलो आहेत. 1 किलो मध्ये मला एवढे पडले. ठीक आहे, 1 2 3 4 5 6 7 8. 1 किलोचा आज रेट का असेल, होलसेल रेट सांगे मी. मिरकरवाला जेट्टी रत्नागिरीची तिकडे घ्यायचे 2 फायदे म्हणजे फर्स्ट तिकडे फ्रेश असतं, म्हणजे हेच मासे दुसरीकडे सप्लाय होतात ना, ते अगोदर आपण घेतो. दुसरी गोष्ट म्हणजे ते होलसेल मार्केट आहे. हे कितीला असेल मम्मी सांग? कितीला असेल काय माहिती, तू आणले. हा, हे मला पडले 1000 रुपये किलो. बापरे, 1000 रुपये किलो बोललं की एक मासा. आता तुम्ही कॅल्क्युलेट करा कसा पडला. आता हे 1000 रुपये किलो इकडे आहे, तर बाहेर 1200 रुपये 1100 रुपये किलो असणार. त्यांना पण 100 रुपये लागणार की नाही. तर मेन म्हणजे मी फ्रेशनेस साठी तिकडे जातो. तो हे मार्केटला पण समजा 1000 रुपये असेल ना माझ्या बाजूला, तरी मी तिकडूनच काय घेतले असते. ह्यांच्याकडे जरा ताजे असणार आणले ते. आता त्यानंतर मी तुम्हाला दाखवतो कोलंबी. आता कोलंबी एवढी महाग झाली ना, ती लालवाली जी छोटी कोलंबी होती ती 100 रुपयाला ऐसाची. तो बोलतो विकणारा बोलला 70-80 किलोला पण आम्ही विकायचो छोटी लाल कोलंबी. तीच आता 250-300 ला झाली आहे. कारण कोलंबी अवेलेबल हा नाही आहे, तरी आम्ही कोलंबीचा तपतपी देतो बघा सर्वांना. तर आता ती कोलंबी जर 250 ला असेल तर या सर्व मोठ्या, मग काय आलं, मी ती त्याच रेटला जर दुसरे मिळत असतील जरा 100-200 वाढून, तर ती का घ्यावी. ऍक्च्युली तिचा रेट एवढा नसावा, ती 100 रुपयेच असली पाहिजे. तर आता मी त्यासाठी मग आता बघा ही कोलंबी आपण थपथपीतला देणार आहे. आपण नेहमी कसे द्यायचो, लालवाली द्यायचो, फ्राय करून द्यायची ना. हा, ही आम्ही फ्रायला देतो, तेच आम्ही आता थपथपीत मध्ये देतोय. ठीक आहे. तर आता ही किती आहे तुम्हाला दाखवतो बघा. इकडे 1. आता हे किती आणले बघा, हे 1 किलो आणले. कारण 7 थाली बोललं की व्यवस्थित त्यांना पुरली पाहिजे ना. इथे बघा, आणि हे जरा केअरफुली काटायला लागतं कारण ह्याचे काटे बिटे लागतात. हे बघा किती 1 किलो आहे बघा, बरोबर जास्त आहे की नाही. आणि आता ह्याचा रेट सांगतो मी तिकडचा. हा, हे हाताला लागतं. तिकडे बघा केवढे मोठे आहेत बघा, दिसतंय. परत तोच रिझन आहे तिकडे जायचं की तिकडे क्वालिटी चांगली मिळते आणि फ्रेश मिळतं, म्हणून मी तिकडे जातो. तुम्ही कधी रत्नागिरीला आलात, कानातले मच्छीचे कानातले असतात ना विठ्ठलाचे. हा, आता सांगतो, कधी रत्नागिरीला आलात टूर म्हणून तुम्ही मिरकरवारा जेट्टी रत्नागिरीला आहे. आमच्या होमस्टे पासून 10 किलोमीटर लांब आहे आणि 10 किलोमीटर परत. म्हणजे तुम्ही विचार करा, मच्छीला मी माझ्या बाईकचे किलोमीटर ह्याच्यानेच वाढतात आहेत. ठीक आहे. तर तिकडे जाऊन तुम्ही ते एक्सप्लोर करू शकता. एकदम छान आणि खूप व्हरायटीचे मासे आहेत. आणि एवढे मोठे पण सुरमई, म्हणजे 10-10 किलोचे पण सुरमई त्यांच्याकडे आहेत. 10-12 किलोची पण सुरमई होती, म्हणजे एवढा मोठा पीस निघतो सुरमई आहे. तर इकडे मी आणलंय हे 500 रुपये किलोचे आहेत मम्मी. हे
तर त्यांनी मी म्हटलं की आता आम्ही तर तुमच्याकडे रोज येऊ, असं तर रोज घेतलं तर काहीतरी कमी करा. तर त्यांनी 450 मला दिले. पण शेवटी 50 रुपये कटिंग मध्ये गेलेच, एक हिशोब. ठीक आहे. तर हे मी तिकडून साफ करून नाही आणण्याचं कारण काय मम्मी सांग? साफ करून नाही आणले, आज आपली माणसं करतील ना साफ. नाही, हे काय झालं तुला सांगतो बघा. तिकडे काय करतात माहितीये, साफ करून दिला ना की फक्त डोकं काढणार, हे काढणार आणि पाठची शेपटी काढणार. हा, त्याचा आतला जो काळा धागा आहे ना तो काढला पाहिजे. धागा काढत नाही ते लोक, म्हणजे अर्धवट काम करून देणार. म्हणजे काय फायदा, त्यापेक्षा आपल्या लेडीज 2 येणार आहेत ना, तर ते सोलतील. तर 500 किलो आहे, 450 ला पडली. तर एक हिशोब पकडा, 500, 1000, 1500 आणि त्यानंतर कॉम्प्लिमेंटरी. आता सांगू, बाकीच्या रेस्टॉरंटमध्ये तुम्ही रत्नागिरीच्या कोणत्याही रेस्टॉरंटमध्ये जा, याला ह्याची थाली असते. कोणच एवढा दिलदार नाही की तुम्हाला एक असा मासा पण फ्री मध्ये देईल. तर आता मी आणले इकडे बांगडे. आता त्याची पण तुम्हाला साईज दाखवतो बघा. कापून बघा केवढा मोठा मोठा आहे की नाही? तर बांगड्याच्या दाखवतो. काजलने आयडिया दिली ना, एका बांगड्यावर 2 माणसं जेवतील. हे मोठे बाली झाले, मग नाही मोठे हे झाले कानातले. छान ना. तर आता किती बांगडे आणले ते दाखवतो. बांगडे किलो मला 100 रुपये किलो पडले. आता तुम्हाला सांगतो किलो मागे किती आले ते पण तुम्ही इकडे बघा. ठीक आहे, हे किलो मागे किती पडलेत बघा. 1, 2, हे बघा, हा किती मोठा आहे बघा, किती मोठा आहे. होय, हा ऍक्च्युली हा जो बांगडा आहे ना, हा कोण कॉम्प्लिमेंटरी देणार नाही. हे तुम्ही बाकी कुठेही रत्नागिरी XYZ ठिकाणी खायला जा, हे आयदर तुम्ही तुमच्या थाली असणार. हा, एक तर तुम्ही तुमच्या माहेरी आला, सासरवाडी आला, तर तुम्हाला असं कोणतरी बांगडा देईल फ्री मध्ये खायला. हा, किंवा कोणाच्या तो ओळखीच्या फ्रेंडच्या घरी गेला जेवायला तर. पण अशा हॉटेल बिटेल मध्ये देणार नाही असं सर्व. ह्याचे पण 2 भाग करतील मम्मी. तर हा जर थालीमध्ये कॉम्प्लिमेंटरी केलं तर बाकी बरोबर जेवायची काही गरज नाही, एवढं सफिशियंट आहे. तर 1 किलो मला 100 रुपयाला पडले. तर किती बांगडे आले ते सुद्धा दाखवतो बघा. आय गेस 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 बांगडे आले, 8 पापलेट आली आणि 1 किलो कोलंबी. आता हे जे दिसतात 9 आले ना, 9. तर हे वाटेवाले कसे लावतात माहितीये का, 100 रुपयाचेच विकतात. पण ते किती लावणार, 5 लावणार, चला 1 लावून देते, असं 6 देणार ते तुम्हाला. 3 त्यांचा तो मेजर प्रॉफिट असतो. ठीक आहे. तर असं मार्केटमध्ये असतं. तर हे जे थाली म्हटले जातात, किती झाले, 1000, 100, 400, 1600, 1600 रुपयाचे मासे आहेत. त्याच्यात 7 ताटं बनणार आहे. पण ह्याची जी क्वालिटी आहे ना, मी तुम्हाला तेच सांगतोय. इकडे आम्ही चांगल्या क्वालिटीचे हे कोलंबी वापरलेले आहेत. प्रॉन्स एकदम चांगल्या क्वालिटीचे. बांगडा तुम्ही लगेच, मी पकडूनच समजू शकतो की हे एकदम फ्रेश आहे. लगेच सांगू शकतो मी बांगडा फ्रेश आहे की नाही. आणि त्यासोबतच पापलेट पण तुम्हाला मी दाखवली फ्रेश आहे की नाही. सर्वात इम्पॉर्टंट जर कुठे रेस्टॉरंटमध्ये काय असेल तर ते तुम्ही मासे तर सर्वच देतात, पण ते किती फ्रेश देतात ते इम्पॉर्टंट आहे इकडे. बरोबर ना. आता हेच मी मासे फ्रीज मध्ये ठेवले, हे आज संपणार, गॅरंटी. हे सर्व संपणार आज. कारण आपले गेस्ट सुद्धा आहे ना, आपले आज वार पण आहे खायचं. तर आपल्या घरी काजल तेवढी खात नाही, मी खातो. आपले जे बनवणारे आहे ना त्यांना पण आपण देतो. तर हे टोटल सर्व संपणार. आणि हेच मला सांगायचं होतं. रेट पण मी तुम्हाला सांगितलं आणि कम्पेअर करून पण मी तुम्हाला सांगितलं. आता ते व्यवस्थित आम्ही काय करतो, हे सर्व धुवून घेऊन. आणि अजून एक ट्रिक त्यांनी मला सांगितली. समजा तुम्हाला हे फ्रीज मध्ये ठेवायचे असतील, हा मासा जर तुम्हाला फ्रीज मध्ये ठेवायचा असेल तर तू कसं ठेवणार, म्हणजे आपण कसं ठेवायचो काजल, की असं घ्यायचो, डब्यात ठेवायचो आणि डायरेक्ट ते आपण डीप फ्रीज मध्ये ठेवायचो. तर तो काय बोलला माहिती काय, एक भांडा घ्या, त्याच्यामध्ये पाणी होता आणि त्या पाणीमध्ये पापलेट, तिकडे कधी पण बघा त्यांच्या जेट्टीमध्ये जावा किंवा फिश मार्केटमध्ये जावा, त्यांच्या वाडग्यामध्ये पाण्यामध्ये ते ठेवलेले असतात. वाटे लावतात ते सेपरेट. वाटे लावणं म्हणजे लवकर विकणं, पण जे स्टोरेज करतात पाण्यामध्ये ठेवतात सर्व गोष्टी. म्हणजे इव्हन बांगडे पण त्यांचे पाण्यामध्येच असतात बघा. त्याचा विचारलं, तोच बोलला की पाण्यामध्ये ठेवल्याने काय होणार, की समजा आता एक्सेस झालं मम्मी, काही रिझनने कॅन्सल झालं आणि आता ते एवढे, तर आता मी 3 आपल्या घरी 3 संपतील. समजा पुढच्या वेळी खायला झालं तर हे आपण पाण्याची टोकरी, पाण्याची बाउल घ्यायचं, त्याच्यामध्ये पाण्यामध्ये ठेवायचं सर्व. आणि तसाच तो तू खाली डीप फ्रीज मध्ये ठेव, वरती डीप फ्रीज मध्ये ठेव किंवा नॉर्मल फ्रीज मध्ये पण तशा प्रकारे ठेवा. त्याच्यात रिझन काय सांगितलं त्यांनी, एकतर आता तुम्हाला एक एक्झाम्पल सांगतो. परवा आम्ही बांगडा ठेवला होता ना, तो आम्ही मग काय करणार, काढून टाकून दिला. तो एवढा बांगडा होता ना, तो एवढा बांगडा
तो नंतर एवढूसा बांगडा झाला, म्हणजे छोटा बांगडा होता तो. त्याच्याने काय होतं, तो आलतो पण त्याच्यातलं आतमधलं जे असतं सर्व ते असं श्रिंक होतं. तर ते श्रिंक न झाल्यामुळे तुम्ही एका बाउलमध्ये पाण्यामध्ये ते ठेवून तुम्ही आयदर नॉर्मल फ्रीज मध्ये किंवा डीप फ्रीज मध्ये ठेवा. तर हे सर्व मी त्यांना विचारतो, असं गेल्यावर बोलतो मी त्यांच्याशी, इन्फॉर्मेशन घेतो, म्हणजे ती इन्फॉर्मेशन आपल्याला पण उपयोगी पडेल ना कधीतरी. तर कसे वाटले मासे? मस्त ना. आता हे सर्व धुवायचं बिवायचं काम आता काजल करेल आणि धुवून बिवून व्यवस्थित. धुवून नाही ठेवलं ना काजल. आता बघा, आता मी आणले कधी आहे, आता वाजले किती, 1:30 वाजला बघा, 1:30 दिसतंय. आणि आज आपली फिश थाली रात्रीची आहे. मी सकाळी का गेलो माहितीये का, आता मी संध्याकाळी पण जाऊ शकत होतो, पण आपले जे काम करणारे 4ला येतात ना, मग मी जर 5ला आणि तिकडे मार्केट परत 5ला सुरुवात होतो, मी 5ला जाणार, 5:30ला पोहोचणार, मग तिकडे शॉपिंग करून घरी 6:30-7ला येणार, मग त्यांचं काम लेट होतं त्यांचं. तर मी आज सकाळी आणलं आणि हे आपले 7 पापलेट थाली तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतीलच. इथे बघा आम्ही व्हिडिओ एंड केला होता आणि व्हिडिओ एंड करून बघा इकडे काजलने बांगडे बिंगडे धुवून पण ठेवलेत. पण मला एक परत आयडिया आली. आता इथे बघा हे 1 किलो पडलेत मला, बरोबर मी 500 रुपये किलो पडले, फ्रेश आहेत म्हणून. तर ते किती असतील ते किती हे तुम्हाला अंदाज आहे का? एक माझ्या अंदाजे ना, जेवढं मी रेग्युलर आणतोय ना, अर्धा किलो मध्ये मग मी 18 ते 22 पडतात. तर हे 36 to 45च्या रेंज मध्ये असले पाहिजे. जास्त असतील, 40-50 असतील ना. आता आपण तरी काउंट करूया पटापट, बघूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 14 16 18 आणि 20. हे झाले 20, बरोबर. 23, हे झाले 25, हे झाले 4 29, हे झाले 30 आणि 34 38 42 46. हा, आणि ते तुम्हाला सांगतो, हे मी किलो घेतले तर ना, किलो. आता असं माझं 46 माझा आकडा म्हणून मी थांबवला असं नाही झाला. त्यांनी मला दाखवलं की हे बघ एवढे ना, एवढे मी तुला, तू एवढे सर्व मासे घेतले म्हणून मी तुला एवढे फ्री देतोय, एवढे त्यांनी दाखवलेच होते मला. तर माझा आकडा राईट आहे, बरोबर बोललो की नाही मी? किती बोललो होतो मी? 18 to 22 बोललो होतो, तर 44 आहे, तर 46 आहेत. आता हे 2 4 आणि 6, 46 + 2 52. पण हे आहेत फ्री आहेत ते बघा. तुम्ही गेला तर एवढ्या सर्व घ्याल तेव्हा फ्री देणार तो, आणि त्यांचा मूड असेल तर फ्री देतात ते. आणि मी रेग्युलर आहे म्हणून असं दिलंय. तर आपल्याला 46 पडले, तर 500चे आपल्याला 46 पडले. 50 पकडले, 500 पर पीस कसा पडला? 10 रुपयाला पडला ना, बरोबर ना. आता हे होलसेल मधून घेतलं म्हणून 10 रुपयाला. आता बाहेर मी तुम्हाला एक प्रश्न टाकतोय व्हिडिओ एंड करायच्या अगोदर. जर आपण असं ताट देतोय, फ्राय करून, आता कच्चा नाही, फ्राय करून देतोय, आणि त्याच्यात आपण जर असे हे बघा 12 पीस देतोय, म्हणजे मोठे बघा, ह्याच्यात हे छोटे पीस मी इन्क्लूड नाही करत आहे. मोठे मोठे जे आहेत ना, मोठे मोठे जे रिअल फ्राय आपण देतो एक थालीमध्ये, तर असे जर 12 पीस असतील फ्रायचे, मोठे घेतले ना मम्मी, मोठे असे सर्व गाजर मोठे, तर ते 38च येणार, तर ते 40 क्रॉस नाही करणार. तर असे जर मी 12 पीस दिले तुम्हाला फ्राय करून, तुम्ही तर सर्व रेस्टॉरंटमध्ये फिरला असाल, तुम्ही तर मुंबई ते दुबईपर्यंत फिरलाय, तर ऍक्च्युली हे मुंबईला किती रेट असतील मला हे सांगा. म्हणजे फ्राय केलेले 12, तसं मला अंदाजा माहिती पडेल की हे 12 पीस कितीला मिळतात रेस्टॉरंट्समध्ये. तर आम्हाला तर आले तिकडे आता 52 मस्त. आता आणि ह्यांना 2-2 पण फ्राय करून दिले तरी किती छान होतील आम्ही सर्व. चला बाय बाय, बस झालं.